हा बघा आमचा बाबू. जय सद्गुरु. का जय सद्गुरु. तर हे आहे एकता नगरच रेल्वे स्टेशनचं नाव आहे रॉयल हेरिटेज टेंट रिसॉर्ट. आणि आता रूम टूर दाखवते तुम्हाला ह्याच्यामध्ये काय काय अवेलेबल आहे. आता जस्ट स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या इथे आलो. आम्ही ह्यांच्याकडून आहे ना फोटो काढला कॅमेरामध्ये. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि मी खूप महिन्यानंतर हा व्लॉग परत करते, म्हणजे 7 महिने झाले असतील मला. बाबू जेव्हा जन्माला आला त्यानंतर मी व्लॉगिंग चालू ठेवलं होतं माझं, पण नंतर काही महिन्यानंतर बंद करावं लागलं माझ्या बाबूसाठीच. तर आज मी परत चालू करते व्लॉगिंग. आणि आता आम्ही आलो आहोत एकता नगरला. तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल आम्ही कुठे आलो आहोत फिरायला. तर फर्स्ट टाईम बाबूला एवढा लांब फिरायला घेऊन आलो आहे. ह्याच्या अगोदर गाडीनेच प्रवास केलेला, ट्रेनने प्रवास नाही केलेला. तर ही ट्रेन आहे, मुंबईवरून निघाली होती आणि आता आम्ही एकता नगरला 7 वाजता पोचलो. काल रात्री 12ची ट्रेन होती आणि नशीब देवाच्या कृपेने पण ट्रेन खूप लवकर आली, म्हणजे लेट काही केलं नाही. तर आता आम्ही चाललो आहोत चेकिंग. आमचं हॉटेलचं लेट आहे पण आम्ही आता 7 वाजता, आता 7 वाजलेत, तर इथेच तो छोटंसं हॉटेल बघणार आम्ही, खाणार. आणि बाबूसाठी पण जे रेडी केलं आहे, म्हणजे असं रेडी टू इट घेऊन आली आहे. त्याला फक्त 5 मिनिटांनी गरम करायचं, असं असं मॅगी करतो तसं भरडी. आणि एक ह्याचं मखाणाचं घेऊन आली आहे, तर ते मी आता रेडी करते. आणि आम्ही काय खातो नाश्ता ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे एकता नगरचं रेल्वे स्टेशन. ही आहे आमची ट्रेन. हे रेल्वे स्टेशन आहे. आणि हा बघा आमचा बाबू. जय सद्गुरु. तो काय काय शिकलाय, काय काय करतो, हे सर्व तुम्हाला आता ह्याच्या पुढे बघायला मिळणारच आहे. आणि ह्या ट्रेनचा थोडासा अनुभव खूप खराब आला ना आम्हाला, ना मला खराब आला, मला नाही आवडला. चलो बाय. आम्ही जस्ट प्लॅटफॉर्मच्या बाहेर आलो आहे आणि बाहेरच तुम्हाला स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाण्यासाठी बसेस आहेत, टॅक्सी आहे आणि रिक्षा पण आहेत. आम्ही आमच्या हॉटेलवर चाललो आहे आणि गाडी आहे आणि गाडीने 4 किलोमीटर आहे. त्यांनी 150 रुपये सांगितले होते पण आम्ही 120 केले. चलो जाऊ. आम्ही सर्व झोपेतून उठलो त्यामुळे आमचा अवतार असा आहे. नंतर आम्ही फ्रेश होऊ, छान छान दिसू ना. मोजून 4-5 मिनिटच लागले आहेत आम्ही इथे आलो आहोत. हे हॉटेलचं नाव आहे रॉयल हेरिटेज टेंट रिसॉर्ट. आणि बाहेरून हे असं दिसतंय खूप छान. आणि असे टेंट लावले आहेत इथे. आता आम्ही आतमध्ये जातो आणि मला सर्व दाखवते मी हे आमचे हॉटेल कशा प्रकारे दिसते. त्यांना सांग आपण कुठे आलो. तर आता आम्ही आलो आहोत बाजूला, रेस्टॉरंट आहे तिथे. कारण की आमचं चेक इन आहे ना 10 वाजता आहे. तर आणि आम्हाला आता नाश्ता इन्क्लूड नव्हता. तर ह्यांच्याकडे सिस्टम आहे, सर्व बुफे सिस्टम होतं आणि 150 रुपीजला सर्व ऑल इन्क्लूड, म्हणजे पोहे, त्यांचं खाकरा, अजून काय होतं, इडली होतं. आणि माझं बाळ असंच आता मी ब्लॉगिंग करणार तर ते मागत राहणार आहे. माझा गोप्रो मोबाईल खोकला फोडून झाला. आणि टेस्ट वाईज असं ओके ओके आहे. आणि इथेच मी ना बापूसाठी भरडी पण करून घेतली आहे. एक सेकंड, बापूसाठी सर्व टोप चमचा सर्व घेऊन आली होती. त्यांना नमस्कार कर. जसं ओके बाय. आम्ही स्विमिंग पूलमधून आलो आहे आणि बाबू बिलकुल येत नव्हता बाहेर, पण त्याला कसं बसं त्याच्या बाबांनी काढलं आहे. तर एक रूम खाली झाला आहे, त्याने आम्हाला दिला आहे तो. आणि आता रूम टूर दाखवते तुम्हाला ह्याच्यामध्ये काय काय अवेलेबल आहे. बॅग वगैरे ठेवल्यात इथे. एक मिनिट, साईडिंग
हे असे त्यांचे रूम्स आहेत, टेंट हाऊस, आणि खूप मोठे आहेत. आणि सर्वीकडे आहे सर्वच सर्व टेंट हाऊस फुल होते, त्यामुळे आम्हाला खूप वेट करावा लागला. असं इथे हा एरिया आहे, गार्डनिंग एरिया आहे, आणि त्या साईडला स्विमिंग पूल होतं जिथे आम्ही गेलो होतो. तर हे आता मी तुम्हाला दाखवते. स्टार्टिंगला दिसते आपल्याला ही चेअर, वुडनची चेअर आहे. आणि हा आहे आमचा रूम नंबर 133. असं खूप छान आणि सुंदर आहे. एसी अवेलेबल आहे. आणि त्याचप्रमाणे इथे हा मोठा बेड आहे, इथे तुम्ही 3 जण झोपू शकता एवढा मोठा बेड आहे. आणि इथे एक एक्स्ट्रा बेड दिला आहे. आणि तुम्हाला कॉफी चाय जे काय हवं असेल, इथे केटल पण आहे. बाकी सर्व अवेलेबल ही आमची बॅग. आणि त्याचप्रमाणे फोन अवेलेबल आहे. हे 2 चेअर टेबल, इथे आम्ही सामान ठेवलं आमचं. हा कपाट आहे, त्याच्यामध्ये आपलं सामान आपण ठेवू शकतो. आणि इथेच मिरर आहे, आणि ते खूप छान दिसतं आहे असं एकदम जुन्या काळातलं. आणि त्यांनी काय काय दिलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथे आपलं साबण दिलं आहे, 2 साबण दिले आहेत, शॅम्पू आणि मॉइश्चरायझर दिलं आहे. हा इथे ब्रश दिलं आहे, आणि त्याचबरोबर त्यांनी टूथपेस्ट पण दिलं आहे. मी आता ओपन केलं आणि इथे आपली फनी आहे. तसंच हे ड्रॉवर आहेत असे लाकडाचं. इथे चेअर आहे, इथे बसून आपण मेकअप करू शकतो. आणि इथे आहे ड्रायर. आणि आता इथे आहे टॉयलेट बाथरूम. तर आम्हाला आता लवकरच निघायचं स्टॅच्यू ऑफ युनिटीला, म्हणून गरम पाणी सुद्धा अवेलेबल आहे, गीझर आहे इथे. आणि असं भलं मोठं टॉयलेट सुद्धा आहे, खूप क्लीन आहे, खूप छान आहे. इथे आरसा आहे. आता आम्ही फ्रेश होऊन घेतो आणि स्टॅच्यू ऑफ युनिटीला सुद्धा निघायचं आहे. तर तिकडचं सुद्धा मी तुम्हाला सर्व दाखवते. आम्ही आता जस्ट स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या इथे आलो आहे, खूप घाईघाई. तर सर्व रेडी झालो आम्ही, बाबू पण झोपायला आला आहे. पण त्याच्या अगोदर आता आम्ही जाऊ. ज्या प्लेसवर आलो ना, फर्स्ट टाईम आलो आहे, त्यामुळे सर्व जे काय ते पण आम्हाला नवीनच कळेल. तर बसेसला पण लाईन असते, बस फ्री ऑफ कॉस्ट आहे. इथे टॅक्सी रिक्षा पण आहेत, पिंक कलरच्या आहेत ना, त्या लेडीज चालवतात, इलेक्ट्रिकच्या आहेत. त्या 110 रुपये घेतात आणि बस फ्री आहे. तर आम्ही जातो आता आतमध्ये. हा एरिया आहे फुल, पब्लिक पण जास्त इथे आली आहे. आणि आज सॅटरडे आहे ना, गर्दी आहे. इथे नाश्ता वगैरे ठेवला आहे, तिथे चहा कॉफी आहे, कलिंगकडे फ्रुट्स आहेत. असं एवढं मोठा एरिया आहे. बससाठी खूप लाईन होती म्हणून आम्ही नाही थांबलो. तर आम्ही आता बसलो आहे पिंक कलरच्या ऑटोमध्ये. 110 रुपये बोललेत. आणि इथून ते बोलतात की 10 ते 15 मिनटं लागतील जायला. आमची शोनी बघा, शोनी कुकी हाय. हसणार नाही, त्याला झोप आली आहे. बाहेरच आहे ना, खूप सारे स्टॉल आहेत, खायचे गॉगल कॅप वगैरे सर्व आहे. आणि आम्ही VIP पास करणार आहे डायरेक्ट एंट्री. आणि आमचा बाबू झोपला आहे. चलो आता आम्ही जातो आतमध्ये आणि तुम्हाला दाखवतो. आतमध्ये एंट्री करताना ना मोठी बॅग अलाउड नाही आहे, फक्त पाण्याची बॉटल अलाउड आहे. आणि काही खायचं वगैरे असतं ना, तुम्ही बाहेर खात असाल आणि ते आतमध्ये सुद्धा नाही आणायचं, बाहेरच खाऊन टाकायचं. आणि इथे बाबांनी बाहेर घेतलं आहे. असं खूप छान छान झाडं लागले इथे. आपलं स्टॅच्यू ऑफ युनिटी दिसतं आहे.
एवढी मोठी एंट्री आहे, मस्त गार्डन आहे. तुम्ही इथे येऊन गार्डनमध्ये पण फोटो काढू शकता. आणि त्याचप्रमाणे हे पण आहे, हे जे सिटिंग दिसतात ना, इथे रात्रीचा लेझर शो असतो. आणि त्या साईडला आपली नर्मदा नदी आहे, खूप छान आटली आहे ॲक्च्युली उन्हामुळे. पण त्या साईडला थोडंसं नदीचं पाणी आहे. आणि आता आम्ही जाऊ स्टॅच्यू बघायला. तसंच त्याचप्रमाणे इथे अमूलचं, सॅफ्रॉन, स्टारबक्स असं खायचं मोठमोठे हे आहेत, शॉप्स आहेत. आणि ना जिथून स्टार्टिंग केलं ना ते इथे स्टॅच्यू ऑफ युनिटीला येण्यासाठी मिनिमम 10 मिनटं तरी लागतात. त्यामुळे गाडीने आलात ना, जे मी तुम्हाला फ्रंटला दाखवलं तर ते चांगलं राहील. डिजिटल फोटोशॉप, इथे अर्जंटमध्ये फोटो हवे असतील असं मेमरीज म्हणून ठेवण्यासाठी तर ते सुद्धा आहे. त्यांची प्राईस वगैरे लिहिली आहे मी इथे, 80-100 वगैरे स्टार्टिंग आहे. आम्ही ह्यांच्याकडून आहे ना फोटो काढला कॅमेरामध्ये. जसं मी सांगितलं की प्राईस किती आहे आपली कॉस्ट, 80 रुपीजमध्ये आम्ही काढला आहे 6x8 साईजमध्ये. हे काय बोलतात, ते काय बोलतात की तुम्ही जाऊन या, तोपर्यंत आम्ही प्रिंट करतो. आणि खूप सारे फोटो काढले आहेत, ते पण तुम्हाला मग बघायला मिळून दिलं. आणि इथे एस्केलेटर आहे तर त्याने जाणार आता पुढे. जर तुम्हाला फोटो काढायचे असतील ना तर गाडीतून नाही आलात तरी चालेल, इथे खूप ग्रीनरी आहे. तू जा. अरे पडली. आमचं बाळ इथे झोपलंय ॲक्च्युली ना ट्रेनमध्ये, त्याला झोपायला ना मिळालं जास्त, जागा खूप कमी होती आणि खूप असं गजबज चालू होती म्हणून नाही झोपायला मिळालं. आणि एवढा भर उन्हात तो आता झोपलाय, बघूया तर उठेल तेव्हा त्याला भूक लागेल. तर अशी खूप सारी पब्लिक आली आहे इथे, खूपच लाईन आहे. आणि असं मस्त छान छान